टॅमॅटो, 3 कांदे आणि 1 सुक्या खोबऱ्याची कवड, तेजपत्ता, कढीपत्ता. पाणी 4 तांबे पाणी घेतलेलं आहे, ते उकळायला ठेवलं आहे. त्यात 2 चमचे तेल टाकले, चवीप्रमाणे मीठ टाकले. त्यात मी आता 4 लवंग टाकणार आणि 4 मिरी टाकणार आणि उकळत्या पाण्यात अर्धा तास सावरचे तांदूळ आहेत, 1 किलो आहेत. मी अर्धा तास झाले भिजत ठेवलेले घरी. आता मी उकळत्या पाण्यात ते तांदूळ शिजवण्यासाठी टाकतो. पनीर, मीठ टाकलंय, थोडंसं तिखट मसाला टाकून चांगला कढईत फ्राय करून घेतलंय पनीर. हे फ्राय आहे. कांदा टाकते, कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यात टाकणार आहोत टॅमॅटो, आलं, लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची, कढी, तिखट, चांगलं परतून घ्यायचं, कारण ते चांगला भाजून खोबरं, आपला सगळा भात
असं लालसर असं भाजून झालेलं आहे. ते पण आपण आता गॅस बंद करू. टाकणार 2 चमचे तेल. टाकून ते चांगलं तेल तापलंय. त्यात आपण टाकणार लवंग, दालचिनी आणि मिरी. आपण टाकणार आहोत त्यात 1 चमचा आला लसणाची पेस्ट. त्याची चांगली परतून घेऊया. आपण त्यात टाकली आहे आला लसणाची पेस्ट. चांगली अशी परतून घेऊ आपण. लालसर होऊन दे. आपण त्यात टाकणार आहोत कांदा. आहे तेजपत्ता, टोमॅटो आणि शिमला मिरची. आपण याला चांगलं परतून थोडं वाफून घेऊ. आपण बिर्याणी बनवतो, बघत राहा कशी बनवली ती बघत राहा. आपण त्यात टाकणार आहोत थोडंसं जिरं. थोडीशी हळद, थोडासा घरचा गरम मसाला, 4 चमचे दही. हे आता चांगलं असं परतून घ्यायचं. आता आपण त्यात टाकणार आहोत ग्रेव्ही. 2 चमचे ग्रेव्ही. चमचे लाल तिखट. आपण त्यात टाकणार आहोत पनीर. चवीप्रमाणे मीठ टाकू. आपण व्यवस्थित मंद गॅसवर असं परतून घेऊ. थोडंसं एकदम असं थोडंसं अर्धा गेला त्यात आपण असं पाणी टाकू. दोन मिनिटं वाफायला ठेवूया. आपण चांगलं वाफवलंय. भात टाकू.
पनीर बिर्याणी तयारी झालेली आहे. आपण थोडीशी याच्यावर आता कोथिंबीर टाकू. याच्या सोबतीला आपण पनीर मसाला बनवलेला आहे. पनीर बिर्याणी अशा पद्धतीने आपली पनीर बिर्याणी पनीर ग्रेव्ही आणि कोथिंबीर तयार झालेली आहे. सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.